हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाचन सराव करणार आहोत. औ स्वरयुक्त शब्द, एक काना दोन मात्रा असलेले शब्द. मौज, मौज. शौक, शौक. फौज, फौज. दौरा, दौरा. चौक, चौक. नौका, नौका. पौष, पौष. औषध, औषध. कौरव, कौरव. कौतुक, कौतुक. गौराई, गौराई. गवळण, गवळण. चौकार, चौकार. चौकोन, चौकोन. चौपाटी, चौपाटी. दौलत, दौलत. नौदल, नौदल. भौतिक, भौतिक. चौकीदार, चौकीदार. डौलदार, डौलदार. पौराणिक, पौराणिक. फौजफाटा, फौजफाटा. थँक यू.